अळे गो रेशमा बऱ्या मोर्या दिन हा म्हणजे खान गेले पैसे दिसतळे की जायत जायत लवलीचे घरी आहे मुझे पैसे बाकी आहे ताणे देऊ को असा गी थोडे या ही कोण सरल्या पळे इल्ल्या ब्रिज आता ती नाही हो बरे कलेक्शन असा पण म्हाका किती आता म्हाका ते गाऊन्स सूट्स आहे न्ही ते नका हा थंय बसला न्ही ते विचारता ताज्याकडे पैसे म्हणजे नेक्स्ट मंथ पासून याच शॉपात हांव शॉपिंग करता ओ राखलो वाचून असं हां चा करीचे गी चहा पुरा नाका राव मुझे पैसे बाकी असले मी तुवे काय असले वय ते दिताय की कोण तरी असे पैसे विचारतात मागीर कशे विचारचे या सायडीक ये पळय ये कन घे हांव दाखयता कशें विचारचें म्हणून असं पळय अळे गो रेशमा बऱ्या मोर्या दिन हा म्हणजे खान गेले पैसे दिसतळे की जायत जायत कशें विचारचे जायत जायत हां हां तू हांगा राव तू ते रावता आता हां अरे मार गेले म्हाका कशें पळयता तशेंच घालता काय दे हांगे येता आता कितें मुझे पैसे बाकी असले न्ही वय वय ते दिताय की राव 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 आले राव तुझे पैसे नाही ये 500 करून गेले ताका वाड समेत 550 दर मूग जाले मूग आता पैसे करून गेले का 2 मारी गेले अरे मार घाले ताणे म्हाका डॉक्टरा पासून वचाज 500 रुपये दिल्यात मी तांतून पासून वकात आण येता